नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आनंद बगाडे आर्ट चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला डोम्स वॉटर कलरचे अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. मला खूप मित्र विचारत होते की तू हे साहित्यांचे व्हिडिओ का टाकतो. काही मित्रांना तर मी सांगितले, परंतु म्हणलं आपल्या व्हिडिओमध्ये पण सांगावे. हे व्हिडिओ टाकण्यामागचे कारण म्हणजे समजा एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला आर्टचे साहित्य घ्यायचे असेल आणि त्यांना त्याची माहिती नसेल, ती सर्व माहिती त्यांना मिळावी या उद्देशाने हे मी व्हिडिओ बनवतो. तर चला अनबॉक्सिंग करूया. हे डोम्स वॉटर कलर आहेत. इथे सर्व कलर आणि त्यांचे नावे लिहिलेले असून हे सर्व कलर 36 आहेत. हे पॅक मी ॲमेझॉनवरून 300 रुपयाला खरेदी केलेले आहे. ह्या पॅकमध्ये आपल्याला 2 ब्रश पण भेटतात. त्यामध्ये एक राऊंड ब्रश आहे आणि दुसरा हा फ्लॅट ब्रश आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.